Practice set 6.1, question number 6. The question is, prove that, and we have the first example, that is sin square theta upon cos theta plus cos theta is equal to sec theta. That is the given example. We have given the trigonometric expression and we have to prove that the LHS and RHS are equal. एक ट्रिगोनोमेट्रिक एक्सप्रेशन अपने दिलेला आहे आणि या ट्रिगोनोमेट्रिक एक्सप्रेशन चा LHS आणि RHS इक्वल आहेत हे आपल्याला सिद्ध करून दाखवायचं आहे, हे आपल्याला प्रूव करून दाखवायचं आहे. आयदर वी हॅव टू टेक LHS अँड आफ्टर सिम्प्लिफाइंग LHS वी हॅव टू गेट RHS, ऑर यू कॅन टेक RHS हिअर अँड सिम्प्लिफाइंग RHS वी कॅन गेट LHS. अपन LHS घेऊन RHS ऑप्टेन करू शकतो किंवा RHS इथे एज इट इज लिहून त्याला सिम्प्लिफाय करून आपण LHS ऑप्टेन करू शकतो. हे ज्या प्रकारचे एक्झाम्पल्स आपल्याकडे इथं अवेलेबल आहेत हे अत्यंत महत्त्वाचे एक्झाम्पल्स आहेत. फर्स्ट टाईम आपण ट्रिगोनॉमेट्री अभ्यासतो आहे आणि या ट्रिगोनॉमेट्रीमध्ये फर्स्ट टाईम आपण LHS आणि RHS इक्वल असण्याचं सिद्ध करण्याचे एक्झाम्पल्स आपण अभ्यासतो आहे. So here we will write LHS as it is and we will convert it into the RHS. The LHS is sin square theta upon cos theta plus cos theta, that is equal to, this is the LHS, and we have to convert it into the RHS. We have to get sec theta from simplifying this. The simplification is the most important key in such examples. अशा प्रकारच्या एक्झाम्पल्समध्ये सिम्प्लिफिकेशन हे अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. फर्स्ट आपल्याला सगळ्यात सुरुवातीला सिम्प्लिफिकेशन्स जे काही पॉसिबल असेल, ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, जे काही पॉसिबल असेल ते सिम्प्लिफिकेशन्स कम्प्लीट करायचे आहे. अँड वी हॅव टू यूज द ट्रिगोनॉमेट्रिक आयडेंटिटीज ऑल्सो where there is necessary, there we have to use the trigonometric identities also. So first we will simplify this. This is sin square theta upon cos theta plus cos theta. Nothing is there in the denominator, means we have 1 there. So we can add these two terms. We can add these trigonometric terms. So here we will write this sin square theta upon cos theta plus cos theta. Nothing is there in the denominator, means we have 1 there. So we will add first, that is multiplication of denominator to the denominator, that is cos theta, and cross multiplication is to the numerator. Sin square theta into 1 is sin square theta plus cos theta into cos theta is cos square theta. And now we have identity, that is sin square theta plus cos square theta is equal to 1 divided by cos theta as it is. So here we can write the identity which we use, that is sin square theta plus cos square theta is equal to 1. And now we have 1 upon cos theta is nothing but it is sec theta. You can write that identity here. This is 1 upon cos theta is equals to sec theta, and here we get the RHS. We write LHS here and simplifying this LHS we get RHS. It is too easy. अत्यंत सोपा भाग आहे. सिम्प्लिफिकेशन्स महत्त्वाचे आहेत आणि आपल्याकडे ऑप्शन्स भरपूर आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं विचार करून आपण वेगवेगळ्या स्वरूपात ते एक्झाम्पल सिम्प्लिफाय करू शकतो. फक्त एवढंच एक सोल्युशन आहे असं नाही, आणखीन वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही कॅल्क्युलेशन्स करू शकता. वी हॅव सेकंड एक्झाम्पल फ्रॉम द क्वेश्चन नंबर 6 फ्रॉम द प्रॅक्टिस सेट 6.1. इट इज कॉस स्क्वेअर थिटा इन टू द ब्रॅकेट 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. अँड वी हॅव टू प्रूव दॅट LHS अँड RHS बोथ आर इक्वल.
So here either we have to take LHS, and simplifying that LHS we have to get RHS, or you can take RHS here and simplifying RHS you can get LHS also. So upon davi bazu ithe as it is lihun ujvi bazu milu shakto kiwa ujvi bazu ithe lihun tyachyamadhye changes karun tyachyat simplification karun apan LHS milu shakto. Kay karaycha to apla vayaktik prashna ahe, pan in generally LHS pasun RHS milavna सोयीस्कर असतं आणि आपल्याला ते सहजासहजी सिम्प्लिफाय करता येऊ शकतं. सो वी विल राईट एल एच एस हिअर अँड वी विल कन्वर्ट इट इन टू दी आर एच एस. सो एल एच एस इज कॉस स्क्वेअर थिटा इन टू दी ब्रॅकेट 1 + tan² θ ब्रॅकेट क्लोज. नाव हिअर वी हॅव टू फर्स्ट थिंक अबाउट दिस सिम्प्लिफिकेशन. इज इट पॉसिबल टू मेक एनी सिम्प्लिफिकेशन्स देअर? And if it is a, it is possible to take simplifications, we have to simplify it. Here we have different ways. आपल्याकडे वेगवेगळे पर्याय आहेत. तर थिंकिंग आपण कशा प्रकारे करतो त्यावरती ते डिपेंड असतं. एक जनरल इमॅजिनेशन एक महत्त्वाचं आहे, ऑब्झर्वेशन सोबतच इमॅजिनेशन. एक फॉर एक्झाम्पल आता एल एच एस इथं आपण ॲज इट इज लिहिलेले आहे. सपोज आता इथं 1 + tan² θ आलेलं आहे, तर कुणीही सांगू शकतं की 1 + tan² θ व्हॅल्यू sec² θ इतकी असते. इट इज अन आयडेंटिटी. आणि जर सपोज आपण इथं sec² θ लिहिला, इथं आहे cos² θ. आता हा जो sec² θ आहे त्यालाच आपण 1/cos² θ असं लिहू शकतो, बिकॉज sec θ इज इक्वल टू 1/cos θ. इट इज अन आयडेंटिटी. अँड देन cos² θ कॅन्सल, वी हॅव 1 ओनली. म्हणजे असं इमॅजिनेशन पण करता आलं पाहिजे. ज्यांना इमॅजिने करता येत नाही त्यांनी रफ पेजवरती लिहून पाहू शकतात की आपण जे थिंकिंग करतो आहे ते योग्य आहे का. असं नाही की आपण थिंकिंग केलं आणि फर्स्ट अटेम्प्टमध्येच आपल्याला ते योग्य प्रकारे सिम्प्लिफाय करता आलं, असं स्टुडंट्सला तरी शक्य नाही. म्हणजे प्रत्येक वेळी आपलं थिंकिंग हे योग्यच दिशेनं असेल असं नाही. सो आपण अगोदर रफ पेजवरती, किंवा ज्यांना पॉसिबल नाही, ज्यांना इमॅजिन करणं शक्य आहे, आता आपण सहज इमॅजिन करू शकतो की इथं cos² θ आहे, याच्या जागेवरती sec² θ लिहिला, परत sec² θ जागेवरती 1/cos² θ लिहिला, आणि cos² θ कॅन्सल झाले आणि फक्त 1 शिल्लक राहिला. हा झाला एक ऑप्शन. आता कदाचित दुसरा पर्याय असा पण असू शकतो, काही स्टुडंट्स असे करतील या cos² θ मल्टिप्लाय करायचं आणि कदाचित तुम्हाला मिळणारी व्हॅल्यू 1च असेल. मग इथं काय होईल, cos² θ ✕ 1 इज cos² θ प्लस cos² θ ✕ tan² θ. मग परत तुम्ही tan² θ sin² θ / cos² θ असं लिहिणार, cos² θ कॅन्सल होणार आणि इथं फक्त sin² θ शिल्लक राहणार. मग sin² θ + cos² θ इट इज इक्वल टू 1. तेही थिंकिंग योग्य आहे. आणखीन याच्यापेक्षा वेगळं काही लॉजिक कुणाकडे असेल, आणखीन याच्यापेक्षा वेगळं काही थिंकिंग तुम्ही करत असाल, फक्त ते थिंकिंग योग्य आहे का नाही. ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी इमॅजिन करू शकतात, इथं हे लिहिलं, तिथं ते लिहिलं, मग हे कॅन्सल झालं, ते कॅन्सल झालं, असं इमॅजिन करू शकतात. आणि ज्यांना इमॅजिन नाही करता येत, ते रफ पेजवरती नोटबुकमध्ये तुम्ही कॅल्क्युलेशन्स करून तो भाग लिहून असे बदल करणं योग्य आहे का याचा अंदाज घेऊन मग आपण आपलं उत्तर तिथं कशा पद्धतीने लिहायचं हे निश्चित करू शकतो. सो उत्तर लिहायला लगेच सुरुवात करण्याऐवजी अगोदर आपल्याला ते थिंकिंग करता आलं पाहिजे की हे योग्य आहे का, ते योग्य आहे का, असं करता येऊ शकतं का, काय केलं पाहिजे नेमकं, याचं थिंकिंग आपल्याला करता येणं आवश्यक आहे. ते अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आणि फर्स्ट टाईम आपण अशा प्रकारचं एक्झाम्पल सिम्प्लिफाय करतो आहे. जसं जसं प्रॅक्टिस होत जाईल तसं तसं त्याच्याबद्दल असलेली भीती आपल्या मनातून निघूनही जाईल आणि आपल्याला सहज एक्झाम्पल्स सिम्प्लिफाय करता येतील. सो आपण इथं एल एच एस लिहिलेली आहे, या एल एच एसमध्ये आपण हा cos² θ ॲज इट इज हवं, तर आपण एल एच एसच ॲज इट इज लिहू अगोदर. cos² θ इंटू दी ब्रॅकेट 1 + tan² θ. आता हा जो 1 + tan² θ आहे त्याच्याऐवजी आपल्याला तिथं आयडेंटिटी यूज करायची आहे आणि त्याच्या जागेवरती sec² θ लिहायचं. हा डॉट ट्रिगोनॉमेट्रीमध्ये हा डॉट जो आहे तो मल्टिप्लिकेशन रिप्रेझेंट करतो. cos² θ मल्टिप्लाइड बाय sec² θ. इन ट्रिगोनॉमेट्री द मीनिंग ऑफ दिस डॉट इज मल्टिप्लिकेशन, ऑर वी कॅन से इट ॲज प्रॉडक्ट ऑफ cos² θ अँड sec² θ. सो हिअर वी यूज द आयडेंटिटी, यू कॅन राईट दॅट आयडेंटिटी हिअर, दॅट इज 1 + tan² θ इज इक्वल टू sec² θ, ऑर वी कॅन राईट sec² θ इज इक्वल टू 1 + tan² θ.
अपन ही आइडेंटिटी 1 + tan² θ जागे होती sec² θ लिखेल है। आता परत अपने का cos² θ है तो एज इट इज राहू द्यायचा है, आणि हा जो sec² θ है त्याच्या जागे होते अपने 1 upon cos² θ लिहायचा आहे। ऐज वी नो दैट sec² θ इज इक्वल टू 1 upon cos² θ, sec² θ इज इक्वल टू 1 upon cos² θ। एंड इफ वी मेक द स्क्वेअर ऑफ बोथ दी साइड्स इट इज एन आइडेंटिटी, sec² θ इज इक्वल टू 1 upon cos² θ। एंड इफ वी मेक द स्क्वेअर ऑफ बोथ दी साइड देन यू विल गेट sec² θ इज इक्वल टू 1 upon cos² θ। स्क्वेअर ऑफ 1 is 1, अपॉन स्क्वेअर ऑफ cos² θ इज cos² θ, सो वी राइट 1 upon cos² θ हियर। नाउ वी हैव द सेम टर्म्स इन द न्यूमरेटर एंड डिनोमिनेटर, सो दियर डिविजन इज 1 cos² θ, cos² θ गेट्स कैंसल एंड वी हैव 1 हियर, सो वी राइट LHS हियर एंड वी गेट RHS, सो सिंपली यू कैन राइट हियर LHS इज इक्वल्स टू RHS। सी वी हैव टू सिंप्लीफाई दिस सेकेंड एग्जाम्पल बाय डिफरंट मेथड और बाय यूजिंग डिफरंट थिंकिंग। सो हियर वी विल मल्टीप्लाई ईच एंड एवरी टर्म ऑफ दिस ब्रैकेट बाय cos² θ, वी राइट LHS एज इट इज। नाउ वी विल मल्टीप्लाई ईच एंड एवरी टर्म इन साइड द ब्रैकेट बाय दिस cos² θ। cos² θ इंटू 1 इज cos² θ प्लस cos² θ मल्टीप्लाइड बाय tan² θ, सो वी राइट देयर cos² θ इंटू tan² θ। नाउ हियर वी कैन राइट दिस cos² θ एज इट इज प्लस दिस cos² θ सो एज इट इज एंड इट इज मल्टीप्लाइड बाय सी इन प्लेस ऑफ tan थीटा वी कैन राइट sin θ upon cos θ, इट इज एन आइडेंटिटी। इन प्लेस ऑफ tan θ वी कैन राइट sin θ upon cos θ, बट वी हैव tan² θ हियर, सो वी विल मेक स्क्वेअर ऑफ राइट साइड ऑल्सो, दैट इज tan² θ इज इक्वल टू sin² θ upon cos² θ। And we write here sin² θ upon cos² θ. Here cos² θ gets cancelled. Numerator and denominator are same, so we get cancelled. And now we have sin² θ only there. So we have cos² θ plus sin² θ. And everyone knows sin² θ plus cos² θ is nothing but it is 1. We can write that identity here also. It is not necessary to write that identity here. If you do not write that identity here, then no problem is there. तुम्ही identity लिहिली काय किंवा नाही लिहिली काय त्यामुळे काहीच फरक पडणार नाही आहे। हे जे रीजन्स आहेत हे लिहिण्यासाठी मार्क्स नसतात, हा फक्त हे आपल्या माहितीसाठी आहेत की आपण हे सिम्प्लिफिकेशन करत असताना कुठल्या कुठल्या स्टेप्समध्ये कोणते कोणते चेंजेस केलेले आहेत ते सहज लक्षात राहावेत म्हणून हे आयडेंटिटीज आपल्याला इथे लिहायचे आहेत। त्या नाही लिहिल्यात म्हणजे आपल्याला कमी मार्क मिळणार आहेत असं नाही, किंवा लिहिल्या म्हणजे आपल्याला कोणी जास्तीचे मार्क देणार आहे असंही नाही, फक्त हे आपल्या माहितीसाठी आपण कशाप्रकारे चेंजेस केलेले आहेत हे त्या ठिकाणी साधारण आपण रिप्रेझेंट केलेलं असतं। सो हिअर वी गेट LHS इज इक्वल टू RHS अँड दिस इज ऑल अबाउट दिस सेकंड एक्झाम्पल। नाव वील टेक द थर्ड एक्झाम्पल, थर्ड एग्जाम्पल फ्रॉम क्वेश्चन नंबर 6 फ्रॉम प्रॅक्टिस सेट 6.1। द क्वेश्चन इज सेम, वी हॅव टू प्रूव दॅट स्क्वेअर रूट ऑफ 1 - sin θ upon 1 + sin θ इट इज इक्वल टू sec θ - tan θ। वी हॅव टू प्रूव दॅट LHS अँड RHS आर इक्वल, सो हिअर यू कॅन टेक LHS अँड सिम्प्लिफाईंग दॅट यू कॅन गेट RHS, ऑर यू कॅन राईट RHS हिअर अँड सिम्प्लिफाईंग RHS वी कॅन कन्वर्ट इट इन टू the LHS. So we will write LHS here and the LHS is square root of 1 - sin θ upon 1 + sin θ. And this is the different example as compared to the previous two examples. Here we have radical sign or we have sign of square root there. So here we have to use the rationalization which we studied into the 9th standard. नववीच्या वर्गामध्ये आपण रॅशनलायझेशन नावाचा एक कन्सेप्ट अभ्यासलेला होता आणि इथं तो आपल्याला यूज करावा लागतो।
आता एक्जैक्टली रैशनलाइजेशन का एक्जैक्टली रैशनलाइजेशन म्हणजे काय? इफ द डिनोमिनेटर ऑफ अ नंबर इज इरैशनल एंड वी कन्वर्ट इट इन टू द रैशनल देन दैट प्रोसेस इज कॉल्ड एज रैशनलाइजेशन. सो हाउ टू कन्वर्ट द इरैशनल डिनोमिनेटर इन टू द रैशनल डिनोमिनेटर एंड व्हाई वी हैव टू कन्वर्ट इरैशनल डिनोमिनेटर इन टू द रैशनल डिनोमिनेटर. हियर वी हैव टू प्रूव दैट एल एच एस इज इक्वल टू आर एच एस. देन व्हाई वी हैव टू टेक द रैशनलाइजेशन देअर. सो रिमूविंग दिस फॉर रिमूविंग दिस साइन ऑफ स्क्वेअर रूट ऑर दिस रेडिकल साइन वी हैव टू टेक रैशनलाइजेशन आयदर द रैशनलाइजेशन ऑफ डिनोमिनेटर और यू कैन टेक द रैशनलाइजेशन ऑफ न्यूमेरेटर ऑल्सो. जनरली द डिनोमिनेटर इज रैशनलाइज्ड. जनरली द डिनोमिनेटर इज रैशनलाइज्ड. सो वॉट वी हैव टू डू, वी हैव टू राइट एल एच एस एज इट इज वी राइट इट एंड नाउ हियर वी हैव टू मेक रैशनलाइजेशन. हाउ टू रैशनलाइज द डिनोमिनेटर? वी स्टडीड इन द नाइन्थ स्टैंडर्ड दैट वी हैव टू गेट द कॉन्जुगेट पेयर ऑफ द डिनोमिनेटर. We have to get the conjugate pair of the denominator. Conjugate pair, we have 1 plus sine theta in the denominator. If we change this sign and we take opposite sign there, that is 1 minus sine theta, then that is called as conjugate pair of this denominator. In the denominator, now we have 1 plus sine theta. So we have to get the conjugate pair of it, that is 1 minus sine theta. And we have to multiply both the numerator and denominator by 1 minus sine theta. We multiply numerator by 1 minus sine theta and we multiply denominator by 1 minus sine theta. Means we do not change anything. This is 1 minus sine theta, 1 minus sine theta gets cancelled. The value of this ratio is 1. And multiplying any number by 1 means there is no change in the given expression. This expression we get as it is. Here 1 minus sin theta, 1 minus sin theta gets cancelled and we have the same ratio which is given here. Means we didn't change anything here. Now we have to take the multiplication of numerator to the numerator and we have to take the multiplication of denominator to the denominator. So here we have to take multiplications. In the numerator we have 1 minus sin theta multiplied by 1 minus sin theta. 1 minus sin theta is multiplied by itself, that is 1 minus sin theta. And when we multiply a number by itself, at that time we get the square of that number. So we can write here 1 minus sin theta bracket square. Multiplying a number by itself means square of that number, that is 1 minus sin theta bracket square divided by 1 plus sin theta into 1 minus sin theta. 1 plus sin theta into 1 minus sin theta. This is a plus b into a minus b. It is into the form a plus b into a minus b. And how we get simplified? That is a square minus b square. If we have the two factors, that is a plus into the form a plus b and a minus b, the product of these two brackets is, two factors is a square minus b square, that is the square of the first term minus square of the second term. So here we have to take square of the first term. We have first term 1 square of it minus square of the second term, that is sine square theta. Now this is sine of square root as it is, square root of 1 minus sine theta whole square divided by, this is 1 minus sine square theta, square of 1 is 1 minus sin square theta as it is. And now we have identity. We have an identity, that is sin square theta plus cos square theta is equal to 1. And see, we have to get the value of 1 minus sin square theta. Since we have to get the value of 1 minus sin square theta, we will transfer this sin square theta to the right side and we get 1 minus sin square theta is equal to cos square theta. If we transfer this sin square theta to the right side, we will get cos square theta is equal to 1 minus sin square theta, or 1 minus sin square theta is equal to cos square theta. Now here in place of 1 minus sin square theta, we have to write cos square theta. This is 1 minus sin theta whole square, numerator as it is, into the denominator we have
cos square theta according to the identity. And now here we have inside the square root we have 1 minus sin theta bracket square. Suppose you have inside the square root 25. So the value of square root of 25 is 5. Similarly, here we have inside the square root 1 minus sin theta whole square. So here we will get outside the square root, we will get 1 minus sin theta only. 1 minus sin theta only. We have 1 minus sin theta whole square inside the square root. So it outside the square root it is 1 minus sin theta divided by, we have cos square theta inside the square root, outside the square root we will get cos theta only. इथं स्क्वेअर रूटच्या साईडमध्ये 1 मायनस साईन थीटा ब्रॅकेट स्क्वेअर आहे. आता आपण त्याला स्क्वेअर रूट काढलं असं नाही म्हणू शकत, ॲटोमॅटिकली निघलं. स्क्वेअर रूट ऑफ 25 आहे, बाहेर काय असतील किंवा त्याची व्हॅल्यू काय असेल, 5. सिमिलरली स्क्वेअर रूटमध्ये 1 मायनस साईन थीटाचा स्क्वेअर आहे. सो आउटसाईड द स्क्वेअर रूट काय असेल, 1 मायनस साईन थीटा. इनसाईड द स्क्वेअर रूट कॉस स्क्वेअर थीटा आहे. सो आउटसाईड द स्क्वेअर रूट काय असेल, ऑटोमॅटिकली त्याचं स्क्वेअर रूट निघतं. स्क्वेअर रूट काढलं असं म्हणण्याची आवश्यकता नाही, इथे लिहायची गरज नाही टेकिंग स्क्वेअर रूट. स्क्वेअर रूट काढलंच नाही, ऑटोमॅटिकली निघलेलं आहे. स्क्वेअर रूटमध्ये 25 आहेत, ऑटोमॅटिकली त्याची व्हॅल्यू 5 मिळते. सो इथेही स्क्वेअर रूटमध्ये 1 मायनस साईन थिटा होल स्क्वेअर आहे, 1 मायनस साईन थिटा मिळाला. कॉस स्क्वेअर थिटा आहे तर आउटसाईडला कॉस थिटा मिळाला. आता साधारण फक्त आपल्याला डिनॉमिनेटरचं सेपरेशन करायचं आहे. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट स्टेप, हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे आणि इथपर्यंत कोणालाही सिम्प्लिफाय करत नाही. रॅशनलायझेशन करून तुम्ही इथपर्यंत सहज येऊ शकाल. मग यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर वी हॅव टू सेपरेट धिस डिनॉमिनेटर. हा जो डिनॉमिनेटर आहे त्याचं फक्त सेपरेशन करायचं आहे. वी कॅन राईट इट ॲज 1/cos θ मायनस साईन थिटा अपॉन कॉस थिटा. फक्त डिनॉमिनेटर सेपरेट केलं. जनरली असं असेल तर आपण त्याला असं लिहितो, परंतु इथं मात्र उलट विचार करावा लागतो. ऑलरेडी एकत्र केलेला भाग आहे ना, आपल्याला तो सेपरेट करायचा आहे. डिनॉमिनेटरचं सेपरेशन केलं आपण, 1/cos θ मायनस साईन थिटा अपॉन कॉस थिटा. पुन्हा याला सिम्प्लिफाय केलं तर दोघाचे डिनॉमिनेटर सेम आहेत, म्हणून इथं कॉस थिटा आणि न्यूमॅरेटरचं सबट्रॅक्शन, दॅट इज 1 साईन थिटा. प्रिवियस टर्म आपल्याला ॲज इट इज मिळून जातं. सो वी हॅव 1/cos θ इज sec थिटा मायनस साईन थिटा अपॉन कॉस थिटा इज टॅन थिटा. सो हिअर यू कॅन राईट 1/cos θ इज sec थिटा अँड साईन थिटा अपॉन कॉस थिटा इज टॅन थिटा. साईन थिटा अपॉन कॉस थिटा इज नथिंग बट इट इज टॅन थिटा. सो वी राईट LHS हिअर अँड वी गेट RHS. सो हिअर यू कॅन राईट LHS इज इक्वल्स टू RHS. अँड दिस इज ऑल अबाउट द थर्ड एक्झाम्पल. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट एक्झाम्पल ॲज कम्पेअर टू दी प्रिवियस टू एक्झाम्पल्स. वी हॅव रॅडिकल साईन देअर, सो यू हॅव टू टेक केअर अबाउट दॅट. इफ यू गेट एक्झाम्पल लाईक दिस, डेफिनेटली वी हॅव टू मेक द रॅशनलायझेशन देअर. वी डू नॉट हॅव एनी अदर वे. हां, जस्ट समटाईम्स वी हॅव टू टेक द रॅशनलायझेशन ऑफ डिनॉमिनेटर, ऑर समटाईम्स वी हॅव टू टेक द रॅशनलायझेशन ऑफ न्यूमॅरेटर ऑल्सो. 99% we have to use the rationalization of denominator, but sometimes getting the rationalization of numerator is too easy to get what we need. So this is all about the third example. We'll take the next example, that is example number